नमस्ते. नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? आता तुम्हाला व्हिडिओचा टायटल बघून तुम्हाला किंवा व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठे आलो आहे. आणि थंबनेल तुम्हाला जे दाखवलं आहे आणि थंबनेलमध्ये काय दिसलं आहे ते हे दिसलं आहे तुम्हाला. मम्मी, कुठे आलो आपण? हे आम्ही लॉकडाऊनमध्ये ऑनलाईन घर बनवलं आहे. हे घर बोलू शकता किंवा आमच्या एक गावातला आमचं छोटंसं गावामध्ये घर बांधलंय आम्ही. घर बोलू शकता किंवा बंगला बनवू शकता. नको बंगला, नको घर? बंगलो, नको घर त्याला घर पण नाही म्हणू शकत आपण. वास्तू आपल्यासाठी वास्तू पण नाही, एक ड्रीम म्हणू शकतो. मग माझ्या मम्मी पप्पांनी एक ड्रीम बघितला होता की गावी आपला स्वतःचा एक रूम, स्वतःचा एक घर हवा होता. हो. पाठी दिसतोय तुम्हाला? म्हणजे आता तुम्हाला घर न दाखवता मी माझ्या मम्मी पप्पांचा तुम्हाला ड्रीम दाखवतो. ड्रीम हाऊस म्हणतात ना, कारण मम्मी आपली आणि पप्पांचं होतं, हां, पप्पूच्या पप्पांचं एक स्वप्न होतं की आपलं एक स्वतःचं घर असावं, आपलं स्वतःचं असावं, म्हणजे आपण तिकडे जाऊन हक्काने राहू शकतो. अजूनपर्यंत आम्ही रत्नागिरीला यायचो तर दुसऱ्यांच्या घरी थांबायचो, बरोबर ना? मामाच्या घरी, मावशीच्या घरी असं राहत होतो. तर आपण आता तुम्हाला हाऊस टूर दाखवूया. इन शॉर्टमध्ये आमचा ड्रीम हाऊस दाखवतो, जे आम्ही कंप्लीट केलं आहे लॉकडाऊनमध्ये आणि आता ते पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. हा आपल्या घराचा राईट अँगल व्ह्यू आहे ना. चला आता एंटर करूया. आता तुम्ही पण या आमच्याबरोबर, चालत चला द्या. मम्मी थोडी गाडी फास्ट चाला, तुझ्या पाठी पाठी है हम लोग. शुभांगी की आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे है. हम तुम्हारे साथ आहे. साथ आहे क्या? अरे वा, माझी माणसं माझ्या बरोबरच असणार ना. चला आता सर्वात आधी तुम्ही घर बघा. आम्ही आलो आहे जरा. आता लास्ट टाइम मम्मी लास्ट टाइम विचारलेलं ना मम्मी, ट्रकचं काय बोललेलं आहे? ते ट्रक कुठे चाललाय? तो ट्रक कुठे चालला तर तुम्हाला दिसलाच असेल आता. इथे आला ट्रक. हां, आणि हे आमचं इथे गेट आहे. गेट गेट बनवला नाही आहे, गेट बनवायचं आहे. तर घर समोरून कसा दिसतो ते बघा. कसं वाटतंय? इंटिरियर डिझायनिंग ताई आणि आम्ही डिझाईन केलं आहे. हे पेंट सिलेक्शन, हे जे येल्लो व्हाईट कलर, बरोबर ना मम्मी? बरोबर. हे मुंबईवरून बसून आम्ही एडिट करून पाठवलं आहे आणि त्यानंतर त्यांनी पेंट केलं आहे. चला एंटर करा. पूजा बिजा सर्व होणार आहे, पण सर्वात आधी आम्ही आता आलो कुठे ते आम्ही तुम्हाला दाखवतो. हो, चलो अंदर. तुम्ही पण चला आमच्याबरोबर. 1 2 3 4 5 6 7 8 10. आपण समोरून जातो ना पुढचा. चला आपण सर्वात एंटर करूया. आता जे काय सामान होतं ते आम्ही आत ठेवलेलं आहे आणि लावलं सुद्धा आहे. चला. टेम्पोतून सामान आलेलं आहे ना, ते आम्ही आता जरा वेळ काढून लावलंय. हां, 1 2 3 4 5. 1 2 3 4 5. आणि आल्या काय केलं माहितीये का, पहिलं पाणी भरून घेतलं. कारण गावी पाण्याचा खूप इश्यू असतो. आमच्याकडे येतो, पण आम्ही नवीन घर आहे म्हणून पाणी पहिलं कोण भरून ठेवणार ना. म्हणून आम्ही इकडे पाणी भरलं. म्हणजे इकडे खूप काम होतं आम्हाला. आणि हा आमचा एंट्रन्स. असं एंटर केलं. चप्पल मी पण काढतो, थांब मम्मी जरा. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला सर्व आयडिया येईल, बरोबर ना? आता असं एंटर केल्यावर हा दरवाजा आहे. हा दरवाजा. हा बघा रूम आमचा. ह्याला हॉल म्हणू शकता तुम्ही. हा, सर्व न्यू आहे, सर्व न्यू आहे. फक्त आमचे फर्निचर आम्ही हे पण न्यू, हे आणि कोणकोणते मुंबईतले जे होते वस्तू ते आणले इकडे. एक्स्ट्रा वस्तू होते मुंबईतली भांडी वगैरे एक्स्ट्रा होती ना, ती सगळी इथे आणलेली आहे. म्हणजे नवीन घ्यायची काही गरज नाही. हा झाला. आता मम्मी इम्पॉर्टंट किचन दाखव. किचन देख लो. शुभांगी केर का न्यू विलेज हाऊस. अडचण आहे बघा. अडचण नका म्हणू, आता हे लावतोय आम्ही. सामान सगळं. हा, इथे अजून आम्हाला पूजा वगैरे करायची. किचन जरा दाखव केवढा मोठा आहे. हा लय मोठा किचन आहे ना. हे किचन आहे. इथे सिलेंडर ठेवायचा आहे, गॅस सिलेंडर ठेवायचा आहे. किचनवर इथे शेगडी ठेवायची आहे. शेगडी पण मी मुंबईतून आणलेली आहे बघा. तुम्हाला दाखवलंच असेल ना आम्ही शेगडी नेलेली. हे बघा शेगडी. हे सर्व असे घाण कपडे म्हणजे पुसा बिसायला अजून लावायचं, सर्व अरेंज करायचं आहे. हे सर्व खाऊ आपले माणसं कोण येतील त्यांच्यासाठी. बघा तुम्ही नेहमी म्हणता ना वाटायला का आणता, एक पिशवी संपली आहे बघा. आम्ही दाखवत नाही. हा, हे सर्व वाटलं आम्ही घेतो ना, ते आम्ही दाखवत नाही कोणाला. पण आता का दाखवलं कमेंट येतं तुम्ही देता की ना असं विचारतो. विचारता ना, म्हणून असे म्हणजे असे देतो आम्ही. घरात एक्स्ट्रा भांडी होती ना, ती सगळी मी आणलेली आहे. किचन बघा कसं वाटतं तुम्हाला. आंघोळीसाठी पाट, आंघोळीसाठी बाथरूम. कमेंट. आता तू तिकडे उभी आहेस म्हणजे किचन खूप मोठा आहे मम्मी. हा, किचन मोठा आहे. असं बघत बघत चला, कारण घर आहे मोठा खूप. इकडे वरती शेल्फ आहेत, इकडे हे एक इनर शेल्फ आहेत. सेल्फ म्हणजे एक्स्ट्रा वेगळं काय बनवायची गरज नाही. इकडे वरती वेगळं आहे, इकडे समोर वेगळं आहे. चलो दुसरा रूम दिखाव. आणि नळ आहे इथे. बेसिन मध्ये 2 नळ आहेत. हे बेसिन आहे आमचं. 2 नळ आहेत. बेसिन मध्ये पण नळ बघा. आणि इथे बघा एसी लादी लावलेली आहे. काय ठेवायला बिवायला.
आणि काय चायचे कप पाहिजे तर घ्या याच्यातले. त्याच्यातले काढून घ्यायचे. आणि ही आमची समोर खिडकी आणि खिडकीतून समोर व्ह्यू बघा. हे समोरचे आमचे नेबर्स, न्यू नेबर नाही, ओल्ड नेबर, आपण न्यू आहे. हा. चला बस ही बस. भांडी आणलेली घरातून लावलेली आहे. एवढं एक रूमला एवढा टाइम लावला ना मम्मी, हा. बाकी रूम दिसणार नाही. आता इकडून आम्ही एंटर करतोय आपल्या बेडरूम मध्ये. बघा इकडून आपण एंटर केलं होतं. हा आपला हॉल, मी उभा आहे किचन मध्ये. हा आपला बेडरूम मध्ये पण हे सर्व सोफे बिफे ठेवलेले, अरेंज करायचे आहेत, गाद्या बिद्या आणलेले आहेत. खिडक्या खोला मी, जरा लाईट येईल. चला आपण पण खोलूया. मम्मीला नाही आली खिडकी खोलायला. खिडकी खोललेली आहे. इकडची 2 खिडक्या आहेत इकडे, म्हणजे व्हेंटिलेशन चांगलं आहे इकडे. वाव, काय घर आहे. वाव, हे असं ठेवलेलं आहे. इकडे आपले सोफा फर्निचर आणि इकडे रेड एक वॉल हायलाइटेड दिला आहे मी. हा पण आम्हीच डिझाईन आणि सजेस्ट केला आहे. इनर शेल्फ पण, वरती पण शेल्फ आहे. आणि हा रूम आहे एवढा, एक बेडरूम बोले ना मी. हा ते वरती पंखा लावलेला आहे. पंखा, हा बेडरूम. आता परत मी पाठी आलेलो आहे. हा. आता बघा हा आपला हॉल, हा आपला बेडरूम, हा आपला किचन. मग मी तिकडे जरा दरवाजा उघड, लाईट नाही इकडे. हा एक दरवाजा. अजून रूम संपलेला नाही, अजून खूप आहे मोठा. दरवाजा उघडला की उजेड बघा. हा आता इकडे या. आपलं आता हा इथे हे आम्ही बनवलं जरा, पण तुम्हाला आवडलं की नाही जरा कमेंटमध्ये सांगा. हे माझं फेवरेट आहे. मी बोला अंघोलीचा एकदम व्यवस्थित पाहिजे मला. खोल किचन कसं व्यवस्थित असं अंघोलीचं. हे बघा, हे बघा इनर बघा. अजून आम्ही वापरला नाही आहे. बाथरूम. वाव, पाठी बघितलं काय मम्मी. हे बघा, हे सर्व न्यू आहे बघा, काढायचं अजून. तुम्हाला दाखवतोय नवीन. हे कसं वाटलं, हे तुम्हाला कसं वाटली डिझाईन आमची, चॉईस स्टाईलची. इथे नळ लावायचे बघा. अजून हे काची पण लावायचे आहेत. काची कुठे आहेत तर हे बघा इकडे आहेत. आता आवाज घुमेल इकडे. हे आणि इकडे आपलं ठेवायचं, हे आपलं बल्ब. आणि इथे नळ लावायचे. हा इकडे नळ लावायचे आहेत, कनेक्शन. नळ पण आणलेले, फक्त फिट करायचे आहेत. हे झालं आपलं अंघोळ करायचं. आता हे नवीन आपलं इंग्लिश केलं इकडे, कारण मम्मीला आमच्या, मला असंच आवडतो. हा मला पण कम्फर्टेबल असंच. अजून वापरला नाही आहे, नुसतं लावलेलं आहे बघा. हे पण मस्त पिंक आणि हे नवीन. वा वा वा, मस्त, व्हेरी गुड. आणि एक्स्ट्रा स्पेससाठी इकडे एक स्पेस आहे, म्हणजे काय आपल्याला ठेवायचं असेल. आणि वरती पण जागा आहे, वरती टाकी लावायची आहे, कनेक्ट करायची आहे. हे राहू दे ओपन मम्मी. हां आता चला इकडून दुसरे घर दाखवूया. आपलं घर छोटा नाही, मोठा घर आहे. आता तुम्ही टूर बघा, तुम्हाला समजलं असेल. बघा इकडे बेडरूम, हॉल, इकडे आपलं किचन, तिकडून आपण एंटर केलं. आता इकडून चाललोय आपण. इथून पाठवून तू दरवाजा लावला असणार ना. तरी एक राऊंड मारूया, चल दिसू दे त्यांना कसं आहे ते. बघा आमचं घर, टूर करूया. गोल बघा. हे तुम्हाला फर्निचर लक्षात आलं असेल, मुंबईमध्ये नव्हतं आपलं फर्निचर. हा मम्मी इकडे यूज करूया. आता इकडून बाहेरून बघा कसं वाटतं. हे आमचे नेबर्स सराउंडिंग. इकडे घर बांधलेलं नाही कोणी. तू कुत्रा बघा येईल बघा. त्याला सकाळपासून बिस्किटं दिले ना मम्मी मी. हां खुश झाला असेल मुंबईची बिस्किटं खाऊन. ये आता बघा ओळखायला लागलं 1 दिवसात. प्राणी किती चांगले असतात. हे आमचे नेबर्स. पण हे असं बाहेरून असं दिसतं. हे वरती पण नेतो तुम्हाला. इकडून आपलं वरती जायचं आहे बाहेरूनच. तिथे आपला मीटर लावायचा आहे. हे इकडे मीटर लावायचं आहे. मीटर लागला की लाईट आली. हे आपले सर्व नवीन इलेक्ट्रिकल अप्लायन्सेसचे बॉक्स पडलेले आहेत. आता इथून हे समजलं ना, हे तुम्हाला इकडे आपल्या बाथरूम आणि अंघोळ करायचं होतं बघा. हे आता इकडून आलेलो आहे. हे खोलं मी. हे एक्स्ट्रा. आता समजा रिलेटिव्ह आले कोण, तर ज्यांना इंग्लिश नाही जमलं तर साधं पण आहे आपल्याकडे. कारण गावी सवय नसते ना मी इंग्लिश शिकवणं कोणाला. ब्रश केला तर आपल्याला तोंड धुवायला पाहिजे ना, त्याच्यासाठी बाहेर बेसिन म्हणजे नाही, तिकडच्या तिकडे हात धुवला, घरी ये नको यायला. राहू दे ओपन. चला तिकडून चला. आता हे स्मॉल पॅसेज आहे. तुम्ही म्हणाल हे काय स्मॉल पॅसेज, पण बघा सरप्राईज आहे तुम्हाला. सरप्राईज बोललेलं तर सरप्राईज आहेच. मी एक माणूस जाऊ शकतो एवढीच जागा आहे इकडे. आता हे खोल. हे बघा अंघोळ करण्यासाठी वेगळं स्पेशल बाथरूम. तिकडे आपल्या त्या रूम मध्ये वेगळं आणि हे वेगळं. आता ते खोल. त्याच्या पाठी हे त्याचे बटणं. हे काय, हे पण अंघोळ करण्यासाठी.
सकाळची कधी गडबड झाली तर धावपळ होते ना. बाथरूम जर आत जाऊया. शॉवर आहे बघा, शॉवर बिवर लावलेले आहेत. दोन्ही मध्ये लावलेले आहेत. हो झालं. आता हे पाटी काय, हे 2 दरवाजे कसले आता ते बोलतील. इकडे काय, आता हे 2 दरवाजे जरा इकडून खोल. हा तू खोल. हा खोललेला आहे पण आतून पण मी कडी लावलेली आहे. हा नाही खोल ना तो खोलला. आपण खोलूया जरा. तुम्हाला उलट्या बाजूने दाखव. तिकडून चला आता गोल समोर. आता प्रदक्षिणा घालायची. तुम्हाला समजत असेल. उतरायला जागा आहे बघा. आता चला तुम्हाला पूर्ण होम टूर रत्नागिरीचं आमचं मम्मीचं नवीन घर. मम्मीचं नाही, पप्पूचं नवीन घर. हा काय, थांब येतं जरा इकडून व्ह्यू दाखवतो कसं दिसतं. थांब हे बघा पाठून बघा. आम्ही इकडून आलो, आपण पहिलं तिकडे होतो, मग इकडून बोगद्यातून आलो. हे इकडून असं आहे. इकडे एक पट्टी वाईट त्याने कॉन्ट्रॅक्टरने मारली नाही, ते मारायला लावतोय मी. आणि इकडे खड्डा बघा. हा कसला खड्डा आहे मम्मी? ड्रेनेज वॉटर ना? बाथरूमचं पाणी. हां ते सर्व मग इकडे स्टोर होणार आणि कवर करायचं आहे. लवकर कवर होईल. आणि इकडे आपलं नल कनेक्शन आलेलं आहे, पाणी कनेक्शन. पाणी चालू झालेलं आहे. हे आमचे सर्व नेबर्सचे हाऊस. हां आता झाडं आता तुम्हाला सांगतो. तिकडे एक माड लावणार आहे, इकडे एक माड लावणार आहे. जिकडे जिकडे जमेल तिकडे असे बघा. ह्यांच्याकडे किती ग्रीनरी आहे तशीच इकडे ग्रीनरी होणार आहे. आता तिकडे 2 दरवाजे होते बरोबर. आता हा ह्या साईडून हाऊस बघा किती लांब लचक आहे. चला आता इकडून स्टेप बघूया. 1 2 3 4 5 6. हां इकडून 1 2 3. लॉक लावला नाही, फक्त ते खोल. हा एक रूम आहे. चला रूममध्ये एंटर करूया आता आपण. मम्मी जरा जात तो दरवाजा खोल, नाही तर लाईट नाही येणार, दिसणार नाही ना व्हिडिओमध्ये. आता बघा मम्मी आत चालली आहे. आणि हा बाहेरून बघा, वरती बघा. हे कलर चॉईस, कलर डेकोरेशन जे काय इंटिरियर सर्व आम्ही डिझाईन केलं, ताई आणि मीनी. अच्छा 1 2 3. हे बघ इकडे पण ऑरेंज कलर मी हायलायटिंग दिलं आहे. हे शेल्फ आहे. इकडे तर पेंटचा वास येतोय ना. आता जरा आवाज घुमेल. हा बघा रूम. खिडकी खोल, मी खिडकी खोल. इकडे एक खिडकी दिलेली आहे, इकडे स्विचेस. हे आमचं हे म्हणजे एक हॉल. हा 1 RK आहे. हे आमचं किचन म्हणजे दुसरं किचन म्हणू शकता. हे शेल्फ आहेत वरती ठेवायला. हा एक एक्स्ट्रा रूम आहे. हा पण मोठा किचन आहे बघ. हा दुसरा किचन त्यांना दाखवला ना आपण. समोरची खिडकी खोल. मी खोली आहे, आपण खोली एकत्र या. वा आता उजेड आला बघ. आता जरा चला हे झालं. आता इकडूनच चालले. आता त्यांना समजेल कसं चाललोय आपण. ते बोलतील सर्व भुलभुलायासारखे वेगवेगळे रूम्स बनवलेत. हे तुम्हाला समजलं असेल. हे आपले 2 है ना. आता आपण हा तर उघडलाय, तिकडून जायला लागेल. चला परत तिकडे 1 रूम बघा. 1 2 3 4 5 6 7 स्टेप्स. हां आता हा दरवाजा उघड. हा एक रूम आपला तो मेन रूम. 1 BHK 1 RK. हा 1 RK. जा तो दरवाजा खोल लास्टचा म्हणजे उजेड येईल. खोल ना. आता बघा 1 2 3 सेम आहे. म्हणजे हा रूम आणि तो रूम ऑलमोस्ट सेम आहे. फक्त दरवाजा इकडे म्हणजे 2 रूम आहेत. हे 2 आपले रिलेटिव्ह वेगवेगळे राहू शकतात. मम्मी 2 फॅमिली. आपली फॅमिली वेगळी आपल्या मेन रूममध्ये आणि इकडे 2 फॅमिली वेगळी राहू शकतात. किंवा हा रेंटवर देऊ शकतो. म्हणजे हा मोठा बोलतात ना, मोठा सर्व आहे ह्याच्यात वेगवेगळं. हा आपला फ्रंट रेड मस्त वाटतो. व्हाईट हा वरती वेगळा आहे. हे 3 कलर आहेत बघा. 1 2 3. आणि आपला तिसरा किचन म्हणजे आपल्या या विलेज हाऊसमध्ये तिसरा किचन. हा खिडकी खोलूया जरा हवा जाऊ दे, गरम होते.
बरोबर ना मम्मी? किचन आणि हे बेसिन. बरोबर. आणि इकडे वरती शेल्फ आहेत. हे आमचं जरा जे सामान होतं ते आम्ही ठेवलेलं आहे. हे तिसरं. आता चला बाहेर परत मम्मी. चल इकडूनच जाऊया. आता वरती दाखवू त्यांना. वरती माला आमचा डबल आहे. राहू दे राहू दे. आता तुम्हाला समजलं असेल आपण ना त्या बोगद्यातून आलो होतो. हे आपले 2 रूम. हा एक रूम, हा एक रूम. पाठी आपल्या अंघोळ करायला एक, दुसरा अंघोळ करायला एक. आणि या बोगद्यातून झालं. मम्मी कुठे गेली? हां. आणि हा आपलं नॉर्मल वॉशरूम. आता आपण जाणार आहे बाहेर. आपण या रूममधूनच चल. इकडून पण जाऊ शकतो बघा. इकडे उतरशील मम्मी? हां चल उतर. हे आपलं सर्व नवीन इलेक्ट्रिक वस्तू ते सर्व साफसफाई करायची आहेत. दोघं करून किती किती करणार. आम्ही उतरलेलो आहे. असं झाडू मारणार आहे. थांब थांब थांब. हा आलेलो आहे. आता मी पुढे. आता या कोपऱ्यात येतो. पहिला व्हिडिओ तिकडून स्टार्ट केला होता मी. इकडे आलेलो आहे. हा आमचा साईड व्ह्यू. आता वरती बघूया. हा साईड व्ह्यू. आता वरती. चला वरती. स्टेप्स बघ. त्यांना कॉर्नरपासून स्टेप्स दाखवू का? समजा मी कॉर्नरमध्ये आता उभा आहे बघा. हा एक चप्पल घाल. आता मग मी चप्पल घालून आलेली आहे. आता आपण वरती जाऊया. सवय नसल्यामुळे पायाला आहे ना ते खडे टोचतात. खरं इकडे माझे पाय पण बघा. बघा पूर्ण पॅन्ट बघा वाट लागली म्हणजे साफसफाई करून. बरोबर ना? आमचं घर इकडे कुत्रा आलेला आहे. आता नवीन फ्रेंड पण झालेला आहे माझा. आता स्टेप कॉर्नरपासून किती स्टेप घर आहे बघा. मी आलो आहे 1 स्टेप 2 3 4 5 6 and 7. आता हे फर्स्ट स्टेप, सेकंड, थर्ड. आणि आता वरती नाही बसत बाबा. हे कॉम्बिनेशन कसं वाटलं? हे आमची खिडकी आहे. हे तर तुम्ही माहिती आहे ना आपला बेडरूम. ही अशी मम्मी वरती गेलेली आहे. चला मम्मी इकडून व्ह्यू दाखवू जरा आपल्या घराचा. हे बघा इकडे. हे समजलं असेल तुम्हाला ते आपले 2. त्याच्यावरती पण आपल्याला ठेवायला सामानचं आहे. हा आपला एरिया. इकडे कोणी घर नाही बांधला. तो एक घर आहे ते तिकडे. आता इकडून वरती चला. मम्मीला जाऊ दे पुढे. मम्मीचा ड्रीम हाऊस. हा मम्मी आपला पण ड्रीम हाऊस ना रत्नागिरीचा. आता हा आपला टॉप व्ह्यू बघा. म्हणजे जेवढा खालून घर आहे ना तो शॉर्टमध्ये जर बघायचा असेल तुम्हाला आता हा वरतून घर आहे बघा. केवढा लांब लचक आहे. ही आपली पाण्याची टाकी कनेक्टेड आहे. आता जरा ह्याला ना रेड व्हाईट रेड जरा मी सजेस्ट करणार आहे कॉन्ट्रॅक्टरला. कसं वाटतं व्ह्यू मम्मीकडून? हो पण मजा येते ना संध्याकाळची. पण त्यांना विचार त्यांना कसं वाटतंय. आता तुम्ही जरा व्ह्यू बघा वरतून. बघा गाव बघा. व्ह्यू बघा. व्ह्यू जरा माझा पण चेहरा बघा. एवढा कॅमेराने दाखवतो मी मला. हे बघा एवढा लांब लचक आहे. पूर्ण मैदान झालं आहे. पूर्ण मैदान आहे. मैदान आपलं क्रिकेट रनिंग पिच किती असेल तेवढा असेल. तुम्हाला स्टेपचं मोजवेलच मी. कसं वाटतंय मम्मी? छान वाटतंय. डोळ्यावर ऊन येते माझ्या. आता तुम्हाला फ्रंट व्ह्यू दाखवतो परत. ही एक खाली गच्ची आहे. मीच उतरू शकतो. मम्मी नाही उतरू शकत कारण जरा डीप आहे. सीडी बनवायची याला. नाही बनवली तरी काय. हे बघतात ना शोसाठी असं ना मम्मी. आता बघा मम्मी वरती उभी आहे. असं जरासा म्हणजे हे फ्रंट व्ह्यू आहे ना. फ्रंट आपण इकडे नाव बिव लिहितो ना. इकडे नाव बिव लिहू शकतो बघा. ह्याच्यावरती नाव लिहिणार आता. आता तुम्ही सांगा तिथे नाव काय लिहायचं. ते म्हणतील शुभांगी गिर. हां चला आता वरती चढतो मी. मम्मी नाही चढू शकत कारण बघा आता माझ्या कुठे लागते बघा. ते इकडे घुटण्याच्या वरती लागते. हे वरती चढलो मी. चला आता गोल. आता इकडून स्टेप्स मोजूया का मम्मी? आंबे पाहिजे तर आंबे घ्या. आंब्याचे झाड आहेत बघा. रत्नागिरीचे रिअल नॉन केमिकलचे आंबे मम्मी. हापूस आंबे नॉन केमिकलचे. डायरेक्ट घेऊ शकता. आणि तोडले की फाईन आहे इकडे. तोडू नका. चला वरचं दाखवूया. 1 2 3 4 5 6 9 10 11 12. नारळ पण आहे बघा. 13 14 15 17 18 19 20
हे बाकीचे हाऊस बघा केवढं क्लोज आहे बघा नारळचं झाड आमच्या इकडे आलं बघा पूर्ण. तिकडचा हाऊस बघतो एक मोठा हाऊस आहे ना तिकडे मम्मी, तसे वरती बनतात ना. आता इकडे छपरे लावले आणि शेड लावला की एक मोठा वरती झाला की नाही मम्मी. आणि वरती ते बनवायचंय तसं म्हणजे हे आखून घेतलेलं आहे आता तू इकडे उभी राहा, आता मी पाठी पाठी जातो बघ, तू किती लांब आहे बघ, त्यांना दाखवतो. तशीच उभी राहतो. या आता चालत ये. जा आतमध्ये जा. तिकडे चल, तिकडे काय ते कोपऱ्यात काय तिकडे. ॲक्च्युली आम्ही पण घर एवढा खूप वर्षांनी आलो, लॉकडाऊनमुळे यायला मिळालं नाही. हे सर्व पाणी आहे, हे सर्व पाईप्स आहेत की आपलं पाणी बाहेर पडू म्हणजे इकडे. हां आता इकडून म्हणजे हे एक बघा इकडे बोलतो ना असं गच्ची वेगवेगळे, तर इकडं आपले हे नेबर्स, हे आपलं तुम्हाला समजलं असेल पाटी ड्रेनेजचं. हे आमचे नेबर्सचे घर सर्व. ही जागा जी कन्स्ट्रक्टेड नाही आहे अजून, आमची जागा नाही, ती दुसऱ्यांची जागा आहे ना, तर म्हणाल ती पण आमची. आता इकडून पण खाली उतरू शकतो बघा मी, आणि इकडे जाऊ शकतो. तर मी जातो खाली बघा, हे मी उतरलो खाली. हां आता तुम्हाला समजेल एक्झॅक्टली मी कुठे आलो आहे. बघा आमचा कुत्रा नाही, हे बघा ते, आणि याच्या खाली आपले वॉशरूम आहेत. आणि ही इकडे मम्मी वरती उभी आहे. चला वरती चढूया. आणि इकडे पण पाणी जायला आहे बाबा. ठीक आहे चला वरती येतो. चला आता खाली जाऊया. समजा आपल्याला पुढे कधी आपल्याला खाली जागा कमी वाटली ना, तर ते आपण वरती पण घर तसं बनवू शकतो. वरती पूर्ण ना, पूर्ण जेवढा खाली घर आहे ना तेवढा वरती बनवू शकतो. तेवढा पण वरती आम्ही बनवू शकतो पूर्ण. आणि नाही असं ते शेड टाकला तरी पाठीचे घर दिसतात ते ऑरेंज दिसतं ते वरती, तेवढा हायटेड जाऊ शकतो. हा तसं पण बनवू शकतो आपण, म्हणजे एवढा इकडे. आणि स्लोली ते करणार आहे आम्ही सर्व. आता खाली पाण्याची टाकी आहे ही 1000 लिटर. आता इकडून उतरायचं तर माहितीच आहे. गॅलरी बघितली, पण उभं राहून बघू शकतो आपण, सगळीकडे बघण्यासारखं आहे. हा बघा ही एक वेगळी गॅलरी. आता मी उतरलो तर ती वेगळी गॅलरी होती. उतरलो तर मी खाली उतरलो होतो इथे. मग आपलं हे आपलं स्पेस टेबल ठेवलं, तुम्हाला लक्षात आलं असेल, ही एक वेगळी गॅलरी आहे. आणि उतरायचं वेग आहे बघा, म्हणजे कितीतरी माणसं असे एन्जॉय करू शकतो तिकडे येऊन. आता उतरूया का मम्मी, इकडून येऊ बघा. चला आता मॅडम, शुभांगी मॅडम कुठे चालली तिकडे. मम्मीलाच नाही माहिती, इकडून बसतं नाही. हा मला पण नाही माहिती, आम्हाला पण नाही माहिती रस्ता. चला खाली. कसं वाटलं तुम्हाला रूम. कसा वाटला आमचा छोटासा घर. घरकुल पप्पूचा घरकुल. माझं नका नाही बाबा. पाय दुखतात आहे का. बिचारी मम्मीने खूप इकडे साफसफाई केलेली आहे, मी पण केलेली आहे. साफसफाई भरपूर झाली आहे, पण आम्ही साफसफाई करताना दाखवलं नाही. आम्ही थकून आलेलो आम्ही एकदा ट्रॅव्हलिंग करून थकून आलो आणि त्यानंतर पूर्ण साफसफाई केली, पूर्ण अवतार झाला आमचं. ते भांडी बिंडी सगळी सोडली. आता हे नाही तुम्हाला सांगतो, हे ना हे आम्ही दुसरा बदललेलं आहे. मी नाही बदललाय. मम्मी पूर्ण वेट झालेली आहे. आणि एकदम म्हणजे आता माझं कसं तुम्हाला माहितीये, साडी सोडा आणि मॅक्सी घाला. खाली उतरून बोलूया आपण. हे आता मम्मी खाली उतरते. पाय दुखतात आहे का मम्मी. आरामात उतरते एकदम आवडीने, आवड घेऊन ना. किती मस्त वाटते हात बीत फिरवायला. आमचा आतला रूम पण दिसतो इथून दादरावरून. हा दाखवला जाताना बेडरूम, आपला बेडरूम. आता सामान व्यवस्थित लावायचं आहे, अजून खूप काय लावायचं आहे ना. अजून आपल्याला कसं जरा गणेश पूजन वगैरे करायचं. ताई यायची अजून, ताई यायची, मेन माणूस यायचा. चल परत बाहेरून दाखवूया जरा. किती मजा वाटते आम्हाला माहिती का. असं वाटतं तुम्ही आमच्याच घरातले आहेत आणि आम्ही तुम्हाला आवडीने दाखवतोय, है ना. आमचं घर ना आता असं वाटतंय रत्नागिरीमध्ये आहे. आता तुम्ही पण या रत्नागिरीमध्ये आमच्या. आता किती बाहेर संकट आलं होतं गेल्या वर्षी मम्मी, हे चालत चालत बोलूया. तर आपल्याला असं वाटायचं ना की कुठेतरी असं गावात जावं, तिकडे शांत. मुंबईमध्ये किती स्ट्रेस असतो मम्मी, कामाचा, माणसांचा, म्हणजे खूप टेन्शन पण असतो. पण असं वाटतं ना कधी कधी गावी जावं, एक फ्रेश गावात घर असायला पाहिजे होतं. फ्रेश एन्व्हायरमेंटमध्ये बसावं, रिलॅक्स एकदम.
आरामात, नो टेन्शन. तर त्या कारणासाठी हा आम्ही गावी हा रूम कन्स्ट्रक्ट केला आहे, आणि ते पण लॉकडाऊनमध्येच. लॉकडाऊनमध्ये. आणि आता जरा येण्यासारखं झालंय म्हणून आज आम्ही आलो. आता हे अगोदर तुम्हाला खूप अगोदर दाखवलं असतं. हा बघ कसं वाटतंय, वाटतंय की नाही भारी. आता एक लास्ट व्ह्यू तिकडनं दाखवतो तुम्हाला मी. म्हणजे हा फ्रंट व्ह्यू झाला आहे ना मम्मी. हो. चल तिकडे चल. हा फ्रंट व्ह्यू इकडून झाला. आणि अजून हे सगळं साफ करायचं आहे. हे झाडं बिडं हे सर्व आम्ही तुम्हाला दिसतं नाही, सर्व जेवढं आहे ना आम्ही सर्व आता इकडे स्वच्छ भारत अभियान चालू करू इकडे, है ना. हो. अजून लाईट लावायची, मीटर लावायचं. साईड व्ह्यू लय भारी, फ्रंट व्ह्यू पण भारी आहे आणि साईड व्ह्यू पण भारी आहे. हे बघा. हा बघा, बिस्किट खाऊन सकाळपासून तो रस्त्यात झोपलाय. आता इकडच्या सर्व डॉगला मी बिस्किट दिले. गावातले बोलतात बिस्किट का देतोय. किती मस्त वाटतं साईड अँगल मम्मी. मस्त वाटतं. ॲक्च्युली जेव्हा बनवणाऱ्यांनी फक्त येलो येलो करून टाकलं होतं, नंतर आम्ही ते व्हाईट आम्ही करायला लावलं त्याला. कसं वाटतंय, झाला की नाही सरप्राईज होता की नाही सर्वात आधी हे सांगा आम्हाला. आणि सरप्राईज कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि या व्हिडिओला तर जबरदस्त लाईक आलेच पाहिजे. आणि आता कसं, आता आम्ही रत्नागिरीला आलो ना परत, तर तुम्हाला यायला लागेल इथे. रत्नागिरीला आम्ही येणार. सांगणार, जो ते माझी माणसं रत्नागिरीला असतील ना त्यांना मी सांगणार कमेंटमध्ये, म्हणजे असं मी व्हिडिओमध्ये सांगणार, तुम्हाला जर मला भेटायचं असेल रत्नागिरीच्या माणसांना आता प्रॉपर तर तुम्ही घरी येऊ माझ्या शकता. घरी येऊ शकता. आणि सर्वात मेन आणि इम्पॉर्टंट गोष्ट सांगतो मी तुम्हाला, रत्नागिरी स्टेशन पासून वॉकिंग 10 मिनिट्समध्ये, रेल्वे स्टेशन पासून 10 मिनिट्समध्ये. कारण आता गावामध्ये आपण आलो ना, तर गावामध्ये सर्वात जास्त कोकणात आला तर आपण कोकणी सर्वांना माणसांना माहितीच असेल, गावी याला सर्वात जास्त खर्च होतो तो ट्रॅव्हलिंगमध्ये होतो. ट्रेनचा भाडा असतो 300-500 रुपये आणि रिक्षाचंच भाडं एका टायमाचं एवढा म्हणजे जास्त असतं. आणि हा आमचा म्हणजे वॉकिंग, आम्ही आलो स्टेशन तिकडेच आहे पाठी, 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आमचं घर येतो. ह्या कारणासाठी पण ही आम्ही प्रॉपर्टी सिलेक्ट केली होती. बरोबर ना. तर आपण थंबनेलला कसा पोस्ट दिला होता मम्मी, थांब जरा पाठी जाऊ दे, व्यवस्थित येईल. काटे लागतील ना, कारण मी बघा काटे आहेत बघा इकडे, मी चप्पल पण नाही घातलेत. काटे आहे मम्मी इकडे, लागला माझ्या पायाला एक. हे बघा, तू पोस्ट दे, असं हात पोस्ट दे. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक्स, शेअर, कमेंट, सबस्क्राईब, बेल आयकॉन नक्कीच वाजवा. थँक्यू, बाय बाय, टाटा, सायोनारा.